आपण शेकडेवारी किंवा टक्केवारी हा शब्द बऱ्याच वेळेला ऐकतो, म्हणजे कोणीतरी आपल्याला असं सांगतं की आम्हाला या परीक्षेमध्ये 70% गुण मिळाले, किंवा लोक असं म्हणतात की गॅसचा भाव हा 10% किंवा 10% वर गेला आहे, वाढला आहे। तर मग हा शेकडा किंवा टक्का म्हणजे काय असतं? तर शेकडा म्हणजे 100, शे म्हणजे 100 असतं कायम, जसं की आपण म्हणतो 500, 700, 5 100 असतात म्हणजे 500 होतात, बरोबर आहे? म्हणजे शेकडा हा 100 झाला। मग शेकडेवारी म्हणजे काय? तर शेकडेवारी म्हणजे 100 समान भागांपैकी जेव्हा आपण काही घेतो त्यावेळेला त्याला शेकडेवारी असं म्हणतात, आणि ते लिहिताना इतके टक्के असं लिहितात, आणि ही खूण दाखवतात। आता ही जी खूण आपण बघतोय दोन गोळे असलेली, ती टक्क्याची खूण आहे, म्हणजे कुठल्याही आकड्यापुढे अशी खूण असेल तर तो आकडा ही टक्केवारी दाखवतो। आता 100 समान भागांपैकी म्हणजे काय? तर आपण समजून घेण्यासाठी आता हे चित्र बघूया। आता इथे हा एक मोठा चौरस आहे, आणि या मोठ्या चौरसामध्ये छोटे छोटे त्याचे भाग केलेले आहेत, त्या मोठ्या चौरसात छोटे छोटे 100 चौरस आहेत, कारण उभ्या आणि आडव्या अशा 10 ओळी आहेत, म्हणजे 10 ओळी उभ्या आणि 10 आडव्या असल्यामुळे एकूण भाग झालेले आहेत 100। आता या 100 भागांपैकी मी जर 2 भाग रंगवले तर मी असं म्हणू शकेन की मी 2% भाग हा रंगवलेला आहे, आणि 100 भागांपैकी मी जर 4 भाग रंगवले तर मी असं म्हणू शकेन की 4% भाग रंगवलेला आहे। आणि मी समजा अख्खीच्या अख्खी पहिली रांग रंगवली तर एका ओळीमध्ये किती चौरस आहेत? छोटे चौरस 10 आहेत, म्हणजे मला असं म्हणता येईल की मी 10% भाग रंगवलेला आहे। आणि समजा मी अशा 5 ओळी रंगवल्या तर किती चौरस झाले रंगून? छोटे चौरस 50 झाले, म्हणजेच मला असं म्हणता येईल की या मोठ्या चौरसाचा 50% भाग रंगवलेला आहे। आणि मी सगळेच्या सगळे 100 रंगवले तर मी असं म्हणेन की 100% भाग रंगवलाय। 100% म्हणजेच काय? म्हणजेच मोठा चौरस हा संपूर्ण अख्खाच्या अख्खा रंगवलेला आहे। आता आपण पुन्हा एकदा ती 10% वाली आकृती बघूया। यामध्ये आपल्याला माहिती आहे की पहिली ओळ म्हणजे 10 छोटे चौरस रंगवलेले आहेत, आणि म्हणून आपण असं म्हणतोय की 10% भाग हा रंगवलेला आहे। आता समजा या मोठ्या चौरसाची ही जी आकृती आहे अशीच मी अजून एक आकृती घेतली बरोबर अशीच आणि तिच्या शेजारी ठेवली, किंवा आहे या आकृतीची मी जर दुप्पट केली तर कसं दिसेल? तर असं दिसेल। मग आधी आपले 10 भाग रंगवले होते, 10 छोटे चौरस, आता किती झाले? आता 20 चौरस रंगवले। मग आता मी ह्याला 20% म्हणायचं का? आता मी काय म्हणणार? आता मी असं म्हणणार की ही जी मला मोठी आकृती दिसतेय, इथे मोठा आयत दिसतोय, हा 10% रंगवलाय का हा 20% रंगवलाय? आपण जेव्हा म्हणतो की टक्केवारी असते त्यावेळेला टक्केवारी म्हणजे 100% घ्यावे लागतात, पण आता इथे जे 20 छोटे चौरस रंगवले ते 100% आहेत का? नाही, ते 200 भागांपैकी 20 रंगवलेत। मग 200 भागांपैकी 20 म्हणजे 100 भागांपैकी किती? 100 भागांपैकी 10 झालेले आहेत। आपण आकृतीमध्ये बघू शकतो की मी जर छोटे छोटे भाग पाहिले तर 200 पैकी 20 आहेत, आणि मोठे पाहिले तर 100 पैकी 10 आहेत। म्हणजे या आकृतीमधला सुद्धा 10% भागच रंगवलेला आहे, म्हणजे 10% हे माझं उत्तर बरोबर आहे। आता आपण पुन्हा एकदा ती 50% वाली आकृती बघूया। आता या मोठ्या चौरसाचा 50% भाग रंगवलाय का? कारण 100 पैकी 50 छोटे चौरस रंगवलेले आहेत। आता जेव्हा आपण एखादं चित्र बघतो आणि त्यातला काहीच भाग रंगवलेला असतो किंवा काहीच भाग घेतलेला असतो आणि ते आपल्याला जेव्हा अंकांमध्ये दाखवायचं असतं त्यावेळेला आपण काय करतो? हे चित्र बघून काही आठवत आहे का की असंच पूर्वी आपण कधीतरी पाहिलं होतं, आणि जेव्हा आपण थोडासाच भाग रंगवलेला आकड्यांच्या साह्याने दाखवणार होतो
आकड्यांच्या मदतीने दाखवणार होतो, त्यावेळेला आपण काय वापरलं? त्यावेळेला आपण अपूर्णांक वापरले. म्हणजेच मला ही आकृती बघून अपूर्णांक सुद्धा लिहिता येईल. मग आता 100 पैकी 50 भाग रंगवलेत, हे मी अपूर्णांकामध्ये कसं लिहिणार? 50/100. आता ह्या अपूर्णांकाचं जर अजून लहान रूप करायचं असेल, अतिसंक्षिप्त रूप करायचं असेल, तर ते काय होईल? 1/2 म्हणजेच अर्धा. याचा अर्थ 50% म्हणजेच अर्धा. म्हणजे मी काय केलं? म्हणजे मी माझी टक्केवारी ही अपूर्णांकामध्ये लिहिली. आता अजून काही असे मी टक्के घेऊन अपूर्णांकामध्ये लिहू शकेन का? तर आपण थोडी उदाहरणं घेऊन बघूया. 25% म्हणजे काय होईल? 25/100 म्हणजेच 1/4, किंवा आपण त्याला म्हणतो पाव किंवा चतकोर. 75% म्हणजे काय? 75/100 म्हणजेच 3/4, त्याला आपण काय म्हणतो? 3 चतकोर म्हणतो, किंवा आपण पाऊण असं पण म्हणतो. 10% म्हणजे किती? म्हणजेच 10/100 म्हणजेच 1/10. आता या सगळ्या उदाहरणांमधून आपण काय शिकलो? आपल्या असं लक्षात येईल की शेकडा हा अपूर्णांकामध्ये लिहिता येतो, आणि उलट सुद्धा होतं, म्हणजे अपूर्णांक सुद्धा शेकड्यामध्ये लिहिता येतो. याच्याबद्दल आपण अजून जास्त शिकणार आहोत, पण ते आपण शिकू पुढच्या धड्यांमध्ये.